सोलापूरच्या मोहोळमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानं वाद निर्माण झालाय। शंभूप्रेमींनी मोहोळ एसटी स्टँड समोर परवानगी न घेता शिवरायांचा पुतळा उभारला आणि त्यानंतर प्रशासनाकडून हा पुतळा हटवण्याच्या हालचाली सुरू करण्यात आल्या। मात्र पुतळा हटवण्यास स्थानिकांनी विरोध केलाय। जर पुतळा हटवला तर मोहोळ बंद करण्याचा इशारा शंभूप्रेमींनी दिलेला आहे। त्यामुळे या पुतळ्यावरून स्थानिक आणि पोलिसांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे। तर सोलापूरच्या मोहोळमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानं वाद निर्माण झालाय। शंभूप्रेमींनी मोहोळ एसटी स्टँड समोर परवानगी न घेता शिवरायांचा पुतळा उभारला। त्यानंतर प्रशासनाकडून हा पुतळा हटवण्याच्या हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत। मात्र पुतळा हटवला तर आपण मोहोळ बंद करू असा इशारा शंभूप्रेमींकडून देण्यात आलाय। त्यामुळे या पुतळ्यावरून स्थानिक आणि पोलिसांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे।